हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी हर्षाली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण जेव्हा पण दुकानातून कपडे, वस्तू किंवा कोणतेही साड्या वगैरे काही घेऊन येतो, त्यानंतर त्याचे असे रिकामे बॉक्सेस आपल्याकडे असतात. तर हे बॉक्सेस आपण काय करतो बरं, तर हे आपण फेकून देतो. तर ह्याच बॉक्सच्या ह्या पुठ्ठ्यांचा उपयोग करून आपल्याला छान छान अशा डेकोरेशनच्या वस्तू बनवता येतील. तर त्यातलंच मी तुम्हाला आज वॉल हँगिंग बनवून दाखवणार आहे. किंवा कार्डबोर्ड घेतलात तरी चालेल, तो तुम्हाला स्टेशनरी शॉपमध्ये मिळेल. हे मी तुम्हाला खूपच बेसिक लेवलचं क्राफ्ट दाखवणार आहे या पुठ्ठ्यांपासून. आणि यानंतरच्या व्हिडिओजमध्ये आपण अनेक प्रकारचे क्राफ्ट्स बघूया, ज्यामध्ये आपल्याला ह्या पुठ्ठ्यांचा, या बॉक्सेसचा उपयोग करता येऊ शकतो. असेच अजून DIY व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या या हर्षाज DIY या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर देखील प्रेस करा. बेल आयकॉनवर प्रेस केल्यावर काय होईल, जेव्हा पण मी नवीन व्हिडिओज टाकेन तेव्हा तुम्ही ते मिस करणार नाही. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला ते लगेच बघता येतील. त्यानंतर त्यावर लावण्यासाठी आपल्याला अशी फुलं बनवायची आहेत. आणि ही फुलं मी आधीही एका व्हिडिओमध्ये बनवून दाखवलेली आहेत, पण जे पण कोणी नवीन व्ह्यूअर्स असतील त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा बनवून दाखवते. त्यानंतर जो वरती हँगिंगसाठी वापरला आहे तोच धागा मी इथे यूज करते. आणि ह्या धाग्याचे मी असे 3 भाग, समान भाग करून घेते. हे असे समान भाग केल्यानंतर ह्यातला एक थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि बाकीचे 2 छोटे करायचे आहेत. हे मी कट करून घेतले.
त्यानंतर आपण असे जे ग्लिटर पेपर्स असतात त्या ग्लिटर पेपर्सपासून फुलं तयार करून त्यावर लावू शकतो. ह्या ग्लिटर पेपर्सला बॅक साईडने ग्ल्यू दिलेला असतो. तर आपण फक्त हे त्याचा व्हाईट कलरचा पेपर रिमूव्ह केला की इकडे तो ग्ल्यू असतो. त्याआधी आपल्याला इथे ते फ्लॉवर ड्रॉ करायचं आहे आणि नंतर ते कट करून घ्यायचं आहे. सो फायनली आपलं हे वॉल हँगिंग रेडी आहे. आपण बघूया हे भिंतीवर लावून कसं दिसतंय ते. हे मी इथे या प्लेन भिंतीवर लावायचं ठरवलंय. हे वॉल हँगिंग तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओज जेव्हा पण येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. थँक्यू.